Hello friends, welcome back in 9th standard English video. In previous video, we have seen about the activity given in warming up. In unit number 2.5, a play, we have discussed about these activities and learned about it. My friends, in that video, we had read the page number 55 and 56. In these two pages, we have learnt about this is a very interesting play and simple play. There are two parts, two scenes. The characters, main character is King Chaupat. Some guards, disciples, thief, merchant, bricklayer, mortar maker, moneylender, and his daughters. These all are the characters included in this play. My friends, there was a kingdom Andher Nagri, and the king was a Chaupat. The kingdom and the king were famous for amazing stories. In that kingdom, everything sold in the same price. In the play, the thief asking for justice. How will the king decide? The justice is given in a funny way. विद्यार्थी मित्र हो, अ प्ले ही एक नाटिका आपल्या अभ्यासक्रमासाठी योजलेली असून यामधील राजा चौपट याच्या न्यायाविषयी, त्याच पद्धतीनं अंधेर नगरीमध्ये मिळणाऱ्या सर्व वस्तूंचे भाव एकच होते, यासाठी ही अंधेर नगरी प्रसिद्ध होती. एक शिष्य त्या राजामध्ये न्यायनिवाडा कशा पद्धतीने चालतो हे पाहण्यासाठी उपस्थित झालेला आहे आणि दरबारामध्ये एक चोर आपल्याला न्याय मिळावा यासाठी तो राजाला विनवणी करतो आहे. चोरी करताना त्याच्या मित्राच्या अंगावर भिंत पडली व तो मरण पावला. त्या मित्रास योग्य न्याय मिळावा, व्यापाऱ्याची भिंत असल्याने त्या व्यापाऱ्याला दंड व्हावा अशी मागणी या चोराची असते. त्यावेळेला पान नंबर 56 वरती शेवटचा भाग आपण पाहतोय, मर्चंट सेड. इथून आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये इथपर्यंत आपण पाहिलेलं होतं. आता इथून पुढं राहिलेला भाग आज आपण कंटिन्यू करतोय. मर्चंट सेड, मर्सी, ओ नोबल किंग, I had no intention of killing these skilled professionals. It is not my fault that the wall of my house collapsed. My house has been recently built. It is the fault of the bricklayer. It is the fault of the bricklayer who carelessly built such a weak wall. इथपर्यंत आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं. पुन्हा एकदा मी रिपीट करतो. मर्चंट म्हणतो, ज्या वेळेला त्या राजानं त्या मर्चंटला घेऊन येण्याची आज्ञा त्या गार्डना दिली, त्यावेळा तो गार्ड त्या स्टेजवरून निघतो आणि दुसऱ्या बाजूनं त्या मर्चंटला घेऊन येतो. मर्चंट दयावया करतो राजापुढं.
मर्सी ओ नोबल किंग, हे महान राजा कृपा करा. आय हॅड नो इंटेन्शन ऑफ अ किलिंग दिस स्किल्ड प्रोफेशन, या कुशल धंदेवाईकांना मारण्याचा माझा हेतू नव्हता. इट इज नॉट माय फॉल्ट दॅट द वॉल ऑफ माय हाऊस कोलॅप्स्ड, माझ्या घराची भिंत पडली हा काही माझा दोष नाही आहे. माय हाऊस हॅज बीन रिसेंटली बिल्ट, रिसेंटली म्हणजे अलीकडंच. माझे जे घर आहे, भिंत जे आहे ते अलीकडंच बांधलेलं आहे. माय हाऊस हॅज बीन रिसेंटली बिल्ट, इट इज द फॉल्ट ऑफ ब्रिकलेयर, आणि हा सर्व दोष आहे तो कोणाचा आहे, त्या गौंड्याचा दोष आहे. हू केअरलेसली बिल्ट सच अ वीक वॉल, कारण त्यानं निष्काळजीपणे ही भिंत बांधलेली आहे. द किंग ऑर्डर्ड, त्याच्यानंतर त्या मर्चंट, त्या व्यापाऱ्याचं ऐकल्यानंतर राजा लगेच म्हणतो, लगेच आदेश देतो, ब्रिंग द केअरलेस ब्रिकलेयर इमिडिएटली. आता हे वाक्य जे दिलेलं आहे ते वाक्य आज्ञार्थी वाक्य आहे, कारण क्रियापदानं सुरुवात झालेला आहे. ब्रिंग, ब्रिंग द केअरलेस ब्रिकलेयर इमिडिएटली. राजा ऑर्डर देतो की त्या निष्काळजी गौंड्याला ताबडतोब या कोर्टामध्ये हजर करा. ही मस्ट हँग फॉर हिज फॉल्ट, आणि त्याला त्याच्या गुन्ह्यासाठी फाशीही झालीच पाहिजे. मस्ट कंपल्शन इथं आलेला आहे. मस्ट याचा अर्थ कंपल्शन म्हणजे फाशी, हँग फाशी ही त्याला झालीच पाहिजे. फॉर हिज फॉल्ट, त्याच्या चुकीला त्याला फाशी झालीच पाहिजे. सेकंड गार्ड लिव्ज अँड रिटर्न विथ द ब्रिकलेयर. तो दुसरा गार्ड जो असतो तो काय करतो, तिथून निघतो. स्टेजच्या एका बाजूनं तो निघतो आणि दुसऱ्या बाजूनं त्या गौंड्याला घेऊन, ब्रिकलेयर म्हणजे गौंडी, त्या गौंड्याला घेऊन तिथं तो येतो. आता इथं ब्रिकलेयरचा फोटो पण दिलेला आहे पहा. ज्या पद्धतीनं ही कथा कॉमेडी आहे त्याच पद्धतीनं चित्रसुद्धा इथं त्याच पद्धतीनं इथं रेखाटलेली आहेत. ब्रिकलेयर सेड, ओ मोस्ट काइंड लॉर्ड अँड किंग, kneeling to the king, have mercy, I beg you, don't send me to the gallows. I agree that I built the wall which collapsed and killed the man, but it was not due to my carelessness. The mortar which I used to lay the brick was of a very poor quality. There was too much of water mixed in it. It is entirely the mortar maker's fault. In this way, the bricklayer argued before, requested before the king, before the Lord King Chaupat. He was kneeling to द किंग, गुडघे टेकून, राजासमोर गुडघे टेकून तो काय म्हणतोय बघा, ओ मोस्ट काइंड लॉर्ड अँड किंग, हे अतिदयाळू देवा, महाराजा, दया करा. हॅव मर्सी, दया करा. आय बेग यू, मी तुमच्या पुढं भीक मागतो. डोंट सेंड मी टू द गॅलोज. हिअर द वर्ड गिवन हिअर गॅलोज. गॅलोज म्हणजे सुळावरती किंवा फासावरती मला चढवू नका. आय ॲग्री दॅट आय बिल्ट द वॉल विच कोलॅप्स्ड अँड किल्ड अ मॅन. मी हे कबूल करतो की मी भिंत बांधलेली पडली
आणि त्यामध्ये एक माणूस मेला, हे मला मान्य आहे. बट इट वॉज नॉट ड्यू टू माय केअरलेसनेस. परंतु केवळ माझ्या चुकीमुळे हे घडलेलं नाही. केअरलेसनेस, माझ्या निष्काळजीपणानं हे घडलेलं नाही. द मॉर्टर विच आय यूज्ड टू ले द ब्रिक्स वॉज ऑफ अ व्हेरी पुअर क्वालिटी. मी विटा लावण्याकरता जो चुना वापरला तो अगदी हलक्या प्रतीचा होता. देअर वॉज टू मच ऑफ वॉटर मिक्स्ड इन इट. आणि त्याच्यामध्ये खूपच पाणी मिसळलेलं होतं. इट इज एंटायरली द मॉर्टर मेकर्स फॉल्ट. आणि हे पूर्णपणे मॉर्टर मेकरचं चूक आहे. मॉर्टर मेकर म्हणजे चुना बनविणारा, चुना बनवणाऱ्याचा हा दोष आहे. हिअर द ब्रिकलेयर रिक्वेस्टेड टू द किंग with kneeling to the king, have mercy, I beg before you, don't send me to the gallows. I agreed to build this wall, but the wall which I built with the mortar I used to lay the bricks was very poor quality. There was too much of water mixed in it, and it is totally the mortar maker's fault. म्हणजे हे पूर्णपणे कोणाचा दोष आहे की त्या मॉर्टर मेकरचा दोष आहे. माय फ्रेंड्स, देर इज अ गिवन वन क्वेश्चन beside the margin. What is this question? If you had been the merchant, जर तुम्ही व्यापारी असता, what would you have said? This is the personal response type question. What type of this question? Personal response type question, because it is given to their own answers. प्रत्येकाचं स्वमत यामध्ये विचारलं गेलेलं आहे, त्यामुळे प्रत्येकाची उत्तरही वेगळी असणार आहेत. If you were the merchant, you should requested to the king to punish to the thieves. They were trying to break my hall, my wall, my house. It is a crime, so punish first thief. आपण राजाला रिक्वेस्ट केली असती की पहिल्यांदा त्या चोराला तुम्ही शिक्षा करा, कारण चोरी करणं, माझं घर त्याने पाडलं, त्याला होल पाडलं, भगदाड पाडलं, आणि त्यामुळं पहिल्यांदा त्या चोराला शिक्षा करा आणि मग मला विचारा, असं आपण रिक्वेस्ट राजापुढं केली असती. द किंग सेड, summon the mortar maker at once. He must pay with his life for his thoughtlessness. Again, the first guard exists and returns with the mortar maker, who rushes and throws himself before the king. My friend, the king ordered to the guard, summon means call. त्या चुना बनवणाऱ्याला लगेच बोलावून आणा. त्याच्या थॉटलेसनेस, त्याच्या अविचारीपणाची किंमत त्याने आपले प्राण देऊन मोजलीच पाहिजे. ही मस्ट पे, त्यानं मोजलंच पाहिजे. विथ हिज लाईफ, स्वतःचं प्राण. फॉर हिज थॉटलेसनेस, थॉटलेसनेस अविचारीपणाबद्दल त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे. मॉर्टर मेकर सेड, वेलिंग लाऊडली, फॉरगिव्ह मी, ओ मर्सीफुल किंग.
Please do not hang me to the death. I have a wife and two young children, who will look after them. Then, when the guard went one side and returned with the mortar maker requested before the king, wailing loudly, crying loudly, "Forgive me, O merciful king. Please do not hang me. I have a wife and two children who will look after them." जेव्हा राजा आदेश देतो की त्या चुनेवाल्याला, त्या मॉर्टर मेकरला घेऊन येण्याचा आदेश देतो, त्यावेळा गार्ड त्याला घेऊन येतो आणि राजासमोर आल्यानंतर तो चुनावाला वेलिंग लाऊडली, मोठ्याने आक्रोश करीतच तो येतो आणि म्हणतो, "फॉरगिव्ह मी, क्षमा करा महाराज. ओ मर्सीफुल, मर्सीफुल दयाळू, किंग, हे दयाळू राजे, मला क्षमा करा. प्लीज डू नॉट हँग मी टू डेथ. कृपा करून मला फाशी देऊ नका. आय हॅव म्हणजे माझ्याजवळ असणे. आय हॅव अ व्हाईफ, मला बायको आहे. अँड टू यंग चिल्ड्रन्स, आणि दोन माझी लहान मुलं आहेत. हू विल लुक आफ्टर, टू लुक आफ्टर दिस इज द फ्रेज, टू लुक आफ्टर दिस इज द फ्रेज, ची काळजी घेणे. हू विल लुक आफ्टर देम, कोण बरं त्यांची काळजी घेणार? किंग सेड, युअर केअरलेसनेस हॅज अ कॉस्ट लाईफ. तुझ्या निष्काळजीपणामुळे एकाचा प्राण गेलेला आहे. यू मस्ट पे विथ युअर लाईफ, आणि त्याबद्दल तुला शिक्षा ही झालीच पाहिजे. यू मस्ट पे विथ युअर लाईफ, आणि त्याची किंमत तुला तुझ्या प्राणाने दिलीच पाहिजे. मॉर्टर मेकर सेड, अगेन रिक्वेस्टेड, नो नो नो, नाही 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 महाराज. माय रॉयल लॉर्ड, आय एम नॉट टू ब्लेम. मला दोषी धरू नका, मी या गोष्टीला जबाबदार नाही आहे. द पॉट विच आय यूज्ड टू पोअर वॉटर इन टू द मॉर्टर had an extraordinary large mouth, so excess water poured down into the mortar mixture. I was helpless. It is the potter's fault for making such a useless pot. Look here. Here everyone blaming to one another. First, the merchant blame to the bricklayer blame to the mortar maker, and now the mortar maker is blaming to another one. सुनेवाला म्हणतो, नो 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 माय लॉर्ड, रॉयल लॉर्ड, नाही नाही महाराज, आय एम नॉट टू ब्लेम, मला यामध्ये दोषी धरू नका. द पॉट मीन्स भांड, विच आय यूज्ड, मी जे वापरलेलं भांड होतं, टू पोवर वॉटर इन टू द मॉर्टर, त्या चुन्यामध्ये पाणी ओतण्यासाठी जे मी भांड वापरलेलं होतं, हॅड ॲन एक्स्ट्राऑर्डनरी थोडं जास्तच, लार्ज माउथ, त्याचं तोंड थोडं जास्तच मोठं होतं. सो एक्सेस वॉटर पोवर्ड डाऊन इन टू द मॉर्टर मिक्सचर, आणि त्यामुळं अधिक जास्त पाणी त्या चुन्याच्या मिश्रणामध्ये पडलं. आय वॉज हेल्पलेस. हेल्प इज द रूट वर्ड अँड लेस इज सफिक्स जॉइनड टू हेल्प. द अपोजिट वर्ड हेल्पलेस. माझा नाईलाज झाला. पाणी त्या भांड्यातून जास्त पडल्यामुळं माझा त्यामध्ये नाईलाज झाला.
इट इज द पॉटर्स फॉल्ट. आणि हा जो भांड बनवणारा पॉटर आहे, कुंभार जो आहे, त्या कुंभाराचा हा दोष आहे. फॉल्ट, फॉल्ट मीन्स दोष. फॉर मेकिंग सच अ युजलेस पॉट. अशा पद्धतीचं निरुपयोगी भांड बनवणाऱ्या त्या कुंभाराचा हा सर्व दोष आहे. नाऊ द मॉर्टर मेकर इज ब्लेमिंग टू द पॉटर. म्हणजे या भागामध्ये हा जो चुनेवाला आहे, तो चुनेवाला, दिस इज द मॉर्टर मेकर, हू ब्लेम, धिस मॉर्टर मेकर ब्लेम टू द पॉटर. पुन्हा तो दोष कोणाला देऊ लागलेला आहे आता? तो पॉटरला, त्या कुंभाराला त्यानं दोष दिलेला आहे. नाऊ द किंग ऑर्डर्ड टू द गार्ड, लेट द पॉटर बी ब्रॉट हिअर ॲट वन्स. He must be executed for molding such a useless pots. Fourth guards leaves and return with the potter because of the king's order. राजा त्या कुंभाराला ताबडतोब घेऊन येण्याचा आदेश त्या गार्डला देतो. लेट द पॉटर बी ब्रॉट. ब्रॉट इज द पास्ट वर्ब ऑफ ब्रिंग. ब्रिंग या शब्दाचा भूतकाळी रूप इथं ब्रॉट असं दिलेलं आहे. हिअर ॲट वन्स. ॲट वन्स म्हणजे ताबडतोब. लेट द पॉटर, लेट आणा, घेऊन या, त्या कुंभाराला ताबडतोब दरबारामध्ये घेऊन या. ही मस्ट बी एक्झिक्युटेड. एक्झिक्युटेड शिक्षा. एक्झिक्युटेड म्हणजे शिक्षा. फॉर मोल्डिंग सच अ युजलेस पॉट. युजलेस पॉट, निरुपयोगी भांडी बनवणाऱ्याला शिक्षा ही झालीच पाहिजे. व्हेन द किंग ऑर्डर्ड टू द गार्ड दॅट टाइम द फोर्थ गार्ड लिव्ज. द फोर्थ गार्ड लिव्ज अँड एंटर्ड विथ द पॉटर. ज्यावेळा राजानं ही आज्ञा दिली, त्या राजाज्ञेचा पालन करण्यासाठी चौथा गार्ड तिथून निघतो आणि त्या कुंभाराला घेऊन तो पुन्हा येतो. पॉटर सेड, कॉवरिंग बिफोर द किंग, युअर मॅजेस्टी, शो मर्सी टू दिस हंबल पॉटर. I agree the pot I made and sold to the mortar maker was a defective one, but I am not guilty. इथं ज्या वेळा राजा आज्ञा देतो, त्या कुंभाराला घेऊन या असं सांगतो, त्यावेळेला गार्ड जातो आणि त्या स्टेजवरती त्या कुंभाराला घेऊन दुसऱ्या बाजूने येतो. दिस इज अ प्ले अँड देअरफोर ऑन द स्टेज द गार्ड वेंट वन साइड अँड रिटर्न विथ द पॉटर टू अनदर साइड ऑन द स्टेज. हे नाटक असल्यामुळं एका रंगमंचावरून एका बाजूने तो गार्ड तिथून निघतो आणि दुसऱ्या बाजूने कुंभाराला घेऊन तो तिथं येतो. आणि कुंभार आल्या आल्या कॉवरिंग म्हणजे घाबरून, कॉवर घाबरणे, कॉवर्ड भित्रा, बिफोर समोर, द किंग राजासमोर, राजापुढे जाऊन तो कुंभार भीतीनं घाबरून बोलतोय, युअर मॅजेस्टी, आदरणीय महाराज, शो मर्सी, दया दाखवा, टू धिस हंबल पॉटर. हंबल पॉटर या गरीब कुंभारावरती, या नम्र कुंभारावरती दया दाखवा. आय ॲग्री टू द पॉट आय मेड. मी कबूल करतो की ते घडवलेलं जे भांडं होतं ते मीच बनवलेलं आहे.
and sold to the motor maker was a defective one. आणि त्या चुनेवाल्याला विकलेलं ते भांडं चांगलं नव्हतं हे मी कबूल करतो. बट पण आय एम नॉट गिल्टी. पण याला मी दोषी नाही आहे. ॲज आय वॉज मोल्डिंग दॅट पॉट आय हर्ड द स्वीट डेलिकेट टिंकलिंग anklets पैंजण, टिंकलिंग सौम्य मृदू आवाज, गोड आवाज. व्हेन आय मोल्डिंग दॅट पॉट, मी ज्यावेळा ते भांडं बनवत होतो, आय हर्ड द स्वीट डेलिकेट टिंकलिंग अँकलेट, तेव्हा मी पैंजणाचा गोड नाजूक आवाज मी ऐकलं. इट वॉज द मनी लेंडर्स डॉटर, आणि ती कोणाची मुलगी होती? डॉटर. डॉटर मीन्स गर्ल, डॉटर मीन्स मुलगी. मनी लेंडर सावकार, सावकाराची मुलगी. ॲपॉस्ट्रॉफी तिथं दिलेला आहे. यसच्या पूर्वी ॲपॉस्ट्रॉफी दिल्यामुळं तिथं षष्टी तत्पुरुष समास होतो. सी डिस्ट्रॅक्टेड मी, आणि माझं लक्ष ती विचलित केली. ॲज आय वॉज शेपिंग द माउथ अँड इट बिकेम टू वाईड. त्या सावकाराच्या मुलीच्या पैंजणाचा आवाज मी ऐकला आणि त्यामुळं माझं दुर्लक्ष झालं आणि त्या भांड्याचं तोंड मोठं झालं. माय फ्रेंड्स, हिअर this potter also blame to the daughter of the merchant. In this way, everyone is blaming to one another in this play. Now, the question of this margin, in this margin, beside the paragraph, beside the passage, the question is asking here, what is the motor maker excuse? Is it believable? म्हणजे त्या चुनेवाल्यानं कशाची तक्रार किंवा कशा पद्धतीनं त्याने आपली तक्रार मांडली आणि हे विश्वसनीय आहे, विश्वास बसण्यासारखं आहे का, असा प्रश्न इथं विचारलेला आहे. माय फ्रेंड्स, another one question is asking on page number 58. Do you think the potter is telling the truth? Why? तुम्हाला असं वाटतं का तो कुंभार खरं बोलत आहे आणि का? अशा पद्धतीनं ही प्रश्न इथे विचारलेले आहेत. माय फ्रेंड्स, यू कॅन रीड धिस पॅसेज पेज नंबर 56, 57 and 58 and find out the margin questions answer. Now, my friends, remaining part of the play we will learn next video. Up to this time,